नमस्ते. आज मी कटलेट बनवते आहे. हे ब्रॉकली आणि गाजरचे. आता तुम्हाला आहे ना त्याचं साहित्य दाखवते. हा ब्रॉकली आहे, एक फ्लॉवर होता तो मी बारीक असा कापून घेतलाय. हे गाजर घेतले 2 किसून. हे आपल्याला बेसन घ्यायचं 1 वाटी, म्हणजे आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, थोडीशी मिरची मसाला घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, 2-3 हिरवी मिरची आहे, 3-4 लसूणच्या पाकळ्या बारीक करून घेतले आणि हा मोठा अर्धा कांदा घेतलाय. तेल आणि पाणी. आता हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करायचं आहे. मिरची, लसूण पाव चमचा, तर आपण मिरची घेतली ना म्हणून पाव चमचा मसाला घ्यायचा. चवीपुरतं मीठ घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं बेसन घ्यायचं आहे. हे जरा सारखं आहे ना असं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे असं चुरला ना जरा मिक्स करताना असं चांगलं दाबून की त्याला पाणी सुटतो. आता त्याच्यामध्ये मी बेसन टाकते. मी पाणी अजिबात नाही टाकलंय याच्यामध्ये. आपल्याला कसं असं जरा गोळा होईपर्यंतच पीठ टाकायचं आहे ना, जास्त पण पीठ नाही टाकायचं आहे. असा गोळा झालाय बघ. हे असे आहे ना कटलेट बनवायचे. असा गोळा पहिला दाबायचा. बेसन जास्त घेतलं ना पण ते जास्त मग पीठ लागणार, तर आपल्याला भाजी खायची आहे. कमी तेलामध्ये आहे ना असे सोडायचे आणि चांगले भाजून घ्यायचे. आपण याच्यापेक्षा छोटे पण करू शकता, असं नाही की मोठेच करायचे, पण असे एवढे पाहिजेच. खाल्ले तर समजा 4 खाण्यापेक्षा ते 2 खायचे आणि आरामात मीडियम गॅसवर भाजायचे. छान दिसतात ना. ताईने 1 मिनिट ठेवले जरा, 1 मिनिटात फिरवलंय. गॅस फास्ट आहे, मीडियम गॅस आहे का? आरामात शिजवायला भाजी शिजते ना, दोन्ही बाजूने फ्राय झाले. 4 ते 5 मिनिटात आपले हे पूर्ण बनवून होतात मीडियम गॅसवर. माझे पण झाले बनवले बघ. तर बाजूला केला ना असा कुशी, मग सगळं तेल आहे ना ते साईडला येतो बघ. तेल आहे ते तेलामध्ये टाकते. तेल जास्त नाही लागत बघ. तेल त्याला खेचतच नाही अजिबात. बघा इकडे आपला पहिला बॅच काढून झालेला आहे. हा आपला दुसरा बॅच आणि हा आपला उरलेला तेल मम्मी आपण भाजीपाल्यामध्ये आपण वापरू शकतो ना. आता भाजी बनवतो ना त्याच्यामध्ये वापरू शकतो. आता भाजी वगैरे गरम करायची त्याच्यामध्ये. खायचं जीवावर आलाय तिच्या. भाज्या खात नाही ना. कटलेट खाते काय बघूया. असं कटलेट वगैरे असं काय केलं ना तर खाते, भजी वगैरे केली तर. पण अशी भाजी बनवली असती ना तर खाल्ली नसती. मस्त झाले एकदम छान झाले. असं ब्रॉकली समजते त्याच्यात. ब्रॉकली पण नाही, कांदा पण नाही. प्रत्येक भाजीतला कांदा काढून टाकते. ते आपण काय आणतो ते रगडा पॅटीस आणतो आणि भेळ आणतो ना, भेळ कुरकुऱ्याची भेळ असते त्याच्यात पहिला सांगते कांदा आणि कोथिंबीर टाकू नको. त्यांनी रंगोली बिघडून टाकली. मस्त एकदम. तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. एकदम छान झाले.